आय देवड इंग्लिशमध्ये याला म्हणतात आय देवड इंग्लिशमध्ये याला म्हणतात चिकट किलबॅक स्नेक. हा बिनविषारी आहे आणि जास्त करून याचा वावर पाण्याच्या अवतीभोवती असतो. पाण्याशिवाय जगू शकत नाही. त्याचं मुख्य खाद्य बेडूक आणि छोटे मोठे पाण्यातले मासे विषय खातात. हा दिनशर आणि निशाचा दोन्ही टाईमला ॲक्टिव्ह असतो. आणि याच्या बॉडी अंगावरती बघा बुद्धिबळाच्या बळासारखे चेक्स असतात ब्लॅक अँड व्हाईट. डोळ्याच्या मागे पांढऱ्या रेषा असतात आपल्या सॉरी काळ्या रेषा असतात. आणि अत्यंत अग्रेसिव्ह असा साप आहे. त्याच्यासारखा चपळ साप खूप चपळ साप आहे. आणि त्याची बाईट खूप खतरनाक असते. हा व्यवस्थित नाही हँडल केला तर एकदम जोरदार बाईट घेऊ शकतो. आणि हा फुल लेंथमध्ये मोठा साप आहे. बघू शकता आपण किती मोठा साप आहे. आत्ताच आपण याला दिल्ली पेंगसेंगर क्रिकेट अकॅडमी येथे रेस्क्यू केलेलं आहे. आता आपण याला नेचरमध्येच ग्रुप नदीच्या काढायला कुठेतरी सोडून देऊया. खरंच सांगतो एकदा दिवड मराठीमध्ये विरोळा इंग्लिशमध्ये चेकड केलबॅक स्नेक बिनविषारी नॉन पॉइजनस. भारतामध्ये 95% साप हे बिनविषारी असतात. भीती फक्त सापाच्या नावाने आहे. खोप आहे आतंक आहे. त्याच्यामुळे आपण साप ओळखायला शिकलो तर आपण आपली मनातली भीती कमी होईल. आणि आपण सापाला न मारता व्यवस्थित त्यांना नेचरमध्ये सुखरूप सोडता येईल. साप हा नेचरचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. हा बेडू कुंदीर खाऊन त्यांचं नियंत्रण ठेवतो. बघू शकतो आपण जवळून घेणार. त्याच्या डोळ्याच्या मागं काळ्या रेषा आहेत. अत्यंत अग्रेसिव्ह असा साप आहे. हा आत दुखतं एवढा जड आहे. आत्ताच आपण याला रिसीव्ह केलेलं आहे. हॅलो पोर्टल नाही बघू शकता आपण. चेकड किलबॅक स्नेक मराठीमध्ये दिवड विरोळा दिवस रात्री दोन्ही टाईममध्ये ॲक्टिव्ह असतो. दिनचर व निशाचर आहे. मुख्य खाद्य बेडूक मासे.